हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आज माझ्या घराची साफसफाई करायला काढली. थोडीफार साफसफाई करणार आहे. घरामध्ये खूप वस्तू झालेत आणि त्याचा खूप पसारा झाला आहे. तर असं कधी कधी होतं, आपण बाहेर मार्केटमध्ये गेलो किंवा दुसरं कोणाच्या घरी गेलो की एक दुसऱ्याची वस्तू बघितली की आपल्याला असं वाटतं ती वस्तू आपल्या घरीसुद्धा पाहिजे. अगदी किचनमधल्या भांड्यांच्या बाबतीतसुद्धा असंच होतं. हां, त्याच्याकडे हे भांडं आहे तर माझ्या घरी पण ह्याच्यापेक्षा भारी भांडं असलंच. हे झालं भांड्यांचं. कपड्यांच्या बाबतीतसुद्धा असंच होतं. इतकी कपडे होऊन जातात. एक दुसऱ्याचा ड्रेस बघितला, साडी बघितली, हां तिच्याकडे ती साडी आहे तर माझ्या घरीसुद्धा मला ही साडी पाहिजे. नवीन पॅटर्न आलं पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि इतका कपाटामध्ये सुद्धा पसारा होतो, किचनमध्ये सुद्धा भांड्यांचा पसारा होतो. आणि बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर एखादी वस्तू आवडली की ती आपण सहजपणे घेऊन येतो, पण तिचा उपयोग होणार आहे की नाही याचा विचार न करता आपण आणतो आणि आपण आपले स्वातंत्र्य गमावून बसतो. बिलकुल आपल्याला टाईम द्यायला मिळत नाही. ह्या घरच्या वस्तू आवरण्यातच आपला वेळ जातो. पण नक्की आपण विचार करायला पाहिजे की या आपण वस्तू आणतोय त्याचा वापर होतोय का. जर आपण घरामध्ये 100 वस्तू आणल्या आणि त्याच्यातील 100 वस्तूंचा वापर होत असतो का? कधीच नाही. मला तर वाटते त्यातील 20 वस्तूंचा वापर किंवा 25 वस्तूंचा वापर रोजच्या वापरामध्ये होत असेल, पण बाकी ज्या वस्तू आहे तर त्यातील एखादी गोष्ट कधीतरी पुढे लागेल या आशेवरती तिला आपण अनावश्यक सांभाळत असतो आणि असे करताना घरात अनावश्यक गोष्टी साठवत जातो. खरं तर घर ही आनंदाने जगण्याची जागा आहे, त्याला आपण साठवणीची जागा बनवून ठेवतो. आपले घर हे राहते घर असावे की अडगळीची खोळी असावी हे सर्वस्वी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आपल्या सवयींमुळे त्या अडगळीची खोळी बनून जाते. खरं तर आपल्याला आनंदी सुखी जीवन जगायचं असेल तर आपण आपल्या गरजा कमी केल्या पाहिजेत. तुम्ही नक्की करून बघा, आपण आपल्या गरजा कमी केल्या तर आपण जास्तीत जास्त समृद्ध होत असतो. गरजा आणि वस्तूंचा संचय जितका कमी तितके त्या निर्जीव वस्तू असलेली गुंतवणूक कमी. त्या वस्तूंचा सांभाळ करताना जो वेळ आणि कष्ट आपण घेत असतो त्यामुळे जीवनाचा खरा आनंदच आपल्याला उपभोगता येत नाही. आजकाल घरामध्ये 3 TV सेट असतात, तुम्ही पाहिलं असेल. एक हॉलमध्ये, एक घरातील सिनियर सिटीजन त्यांच्यासाठी आणि एक मुलांसाठी मुलांच्या खोलीत. खरंच या 3 TVंची गरज आहे का? यामुळे कुटुंब 3 खोल्यांमध्ये विभागले गेले आणि त्यातील संवाद संपला. प्रत्येक जण आपल्या आवडत्या कार्यक्रमात मग्न, मात्र एकत्र बसून गप्पा विचार विनिमय या सगळ्या गोष्टी मुकल्या. तीच गोष्ट गाडीच्या बाबतीत सुद्धा. घरात माणसं तितक्याच गाड्या, मग त्या वस्तूची देखभाल आणि त्यासाठी लागणारा अनावश्यक वेळ आणि खर्च याचा विचार आपण कधी करतो का? खरं तर आपण जेवढ्या गोष्टी जमवतो तेवढा वेळ आपण त्या गोष्टी आवरण्यामध्ये देत असतो आणि जेव्हा आपण ह्या गोष्टी आवरतो ना तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण ह्या वस्तू उगाच घेतल्या असं त्यावेळेस वाटतं. पण आपला स्वभाव, पण मी सांगेल आपल्या स्वभावापेक्षा आपल्याला खूप गोष्टींची लाज वाटत असते. जर आपल्या शेजारणीच्या घरी ओव्हन आहे आणि मग तो आपल्या घरी का नाही? आता त्यांना 50,000 पेमेंट असेल आणि आपल्या मिस्टरांना 20,000 पेमेंट असेल तर आपण त्यांची बरोबरी कधीच करू शकत नाही. आणि ती ओव्हनमध्ये बनवून खात असतील, बेकिंग करत असतील, आपण नेहमी करतो का? आधी हा विचार आपण केला पाहिजे का उगाच त्यांच्या घरी आहे म्हणून आपण आपल्या घरी आणला पाहिजे. हे महिलांच्या बाबतीमध्ये खूप होतं. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये हा स्वभाव खूप असतो की तिच्या घरी ते आहे म्हणजे माझ्या घरीसुद्धा असलंच पाहिजे. पण आपण सुद्धा विचार केला पाहिजे की त्याची गरज आहे का? उगाचच दुसऱ्यांचं बघून आणण्याची काही गरज नसते. सुखी आनंदी जीवन जगायचं असेल तर आपण आपल्या गरजा कमी केल्या पाहिजेत. गरजा कमी झाल्या की आपोआप आपलं आनंदी सुखी जीवन होऊ शकतं, कारण की खूप वेळ आपल्याला मिळणार आहे आणि आपल्याला जो आवडता छंद असेल तर तो तुम्ही जोपासू शकता, त्याच्यासाठी तुम्ही वेळ देऊ शकता आणि त्यातच खरा आनंद असतो ह्या वस्तूंपेक्षा. 1-2 दिवस ती वस्तू बघून असं वाटतं वा छान आहे, पण नंतर काय ती बसूनच आहे, काय उपयोग? इन्व्हेस्टमेंट तर आपण केलीच, पैसा वाया गेला तो गेलाच. म्हणून मी घरातील प्रत्येक गृहलक्ष्मीला सांगते, उगाचच नको तो हट्ट करू नका. आपल्या हट्टांमुळेच ह्या नको त्या वस्तू घरामध्ये येत असतात. तर थोडासा बदल करा, गरजा कमी करा आणि आनंदी सुखी जीवन जगा. आता पुढची गोष्ट म्हणजे आपण फिरायला जातो. खूप लोकांचा आवडीचा छंद आहे फिरायला जाणं. तर फिरायला गेल्यानंतर आपला कल जास्तीत जास्त वस्तू खरेदी करण्यामध्ये असतो. खरं तर त्या वस्तूंचा वापर घरी आल्यावरती क्वचितच होतो. मात्र त्या वस्तू विकत घेऊन घरात आपण आडगळ मात्र वाढवतो.
खरं तर वस्तू साठवणे यापेक्षा त्या वस्तूत आपण इन्व्हेस्टमेंट केलेला पैसा आपण आपल्या फिरण्यावरती खर्च करायला पाहिजे. प्रवास आपल्याला नवनवे अनुभव देत असतो आणि आत्मविश्वास वाढवतो. त्यामुळे प्रवासात वस्तूंची खरेदी करण्याऐवजी अनुभवांची साठवण आपण केली पाहिजे. पण आपलं मात्र तसं नसतं. आपण नको त्या वस्तू घरामध्ये आणतोच आणि पैसा वाया घालवतोच. तर ह्याच्यामध्ये थोडाफार आपण बदल केला पाहिजे. तर आता पुढची गोष्ट बघायची म्हटलं तर खूप महिला अशासुद्धा आहेत, मी सुद्धा त्यातलीच आहे. घरातील कामं झाल्यानंतर खूप वेळ भेटतो आणि मग वेळ भेटला की आपण आपल्या मैत्रिणीला किंवा नात्यामधील आणखी कोणाला आपण फोन करत असतो आणि मग त्याचा विचार आपण काढून ते घोळत बसत असतो. कशाला? दुसऱ्याचा विचार काढून आपण आपला टाईम का वेस्ट करतोय हा विचार आपण केला पाहिजे. आणि मुळात आपण दुसऱ्याचा विषय काढलाच का पाहिजे? ती त्यांचं आयुष्य जगतायत, आपण आपलं आयुष्य सुखी जगायला पाहिजे. दुसऱ्यांचा विषय काढून आपण आपला टाईम तर वेस्ट केलाच आणि मुळात आपल्याला त्यांची बाजूच माहिती नाही तर आपण त्यांचा विषय का काढा? आपल्याला कोणती गोष्ट माहिती आहे का? एखादी गोष्ट आपल्याला माहिती नसताना त्या गोष्टीवरती आपण चर्चा करणं मुळात तेच आधी चुकीचं आहे. तर तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही काही ना काहीतरी करा. आणि घरी बसलेल्या महिला आहेत की लहान मुलं आहेत त्याच्यामुळं आम्हाला काही करता येत नाही, तर तुम्ही छान छान व्हिडिओ बघा. मोटिवेशन त्यातून खूप मिळतं. मी असं सांगत नाही की माझेच व्हिडिओ बघा म्हणून. खूप मोठे असे तज्ज्ञ आहेत की त्यांचेसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि त्यातून भरपूर गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. जरी मनामध्ये इच्छा नसेल तरी इच्छा तयार होते तसले व्हिडिओ बघितल्यानंतर. म्हणून सांगते मोटिवेशनचे व्हिडिओ बघा आणि काही ना काहीतरी करा. जर करायची इच्छा असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होतात, फक्त मनामध्ये जिद्द पाहिजे. मी सुद्धा आतापर्यंत तशीच होते म्हणून मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. 6 ते 7 महिने झाले मी यूट्यूबचं काम करायला सुरुवात केले आणि बिलकुल आता तर टाईम मिळत नाही. घरातील काम झालं की मग तो व्हिडिओ. आणि खूप छान प्लॅटफॉर्म आहे. मला हेच आवडलं की ट्रॅव्हलिंग करायचं नाही आहे, कुठे जायचं नाही आहे, त्याचा ओरडा आपल्याला खायला भेटणार नाही आहे. का उशीर झाला किंवा का कामावरती नाही आलात हे मेन आहे. आणि इतका छान प्लॅटफॉर्म यूट्यूब आहे की तुम्ही कधीही हे काम चालू करा. थोडंसं शिकायचं आहे. एडिटिंग नॉर्मल जरी तुम्ही शिकलात तरी तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. सुरुवातीच्या गोष्टी शिकून घ्या. आणि जर घरी बसल्या महिला आहेत त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की तुम्ही खरंच यूट्यूब चालू करा. खूप गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात आणि मेन म्हणजे आपण दुसऱ्याला काहीतरी चांगलं देतो ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद कोणताच नसतो. म्हणून सांगते काहीतरी चांगलं करा. आणि असं नाही आहे की यूट्यूबच चालू केलं पाहिजे. तुम्ही वेळ आहे, तुमच्याकडं खूप सारा पैसा आहे, काम करायची गरज नाही आहे, तर तुम्ही तुमच्या शरीरावरती लक्ष देऊ शकता, फिट राहू शकता, बॉडी बनवू शकता. असं नाही आहे की पुरुषांनीच बॉडी बनवली पाहिजे, महिलासुद्धा बनवू शकतात. एकदा उठा आणि आरशामध्ये बघा आणि अगदी पायाच्या नखापासून ते वरती केसांपर्यंत बघा. ज्या महिला असं म्हणतात की आम्ही सुंदर नाही आहोत, सुंदर आपला चेहरा नसतो हे नेहमी लक्षात ठेवायचं. आपलं मन हे सुंदर असलं पाहिजे आणि मन जे सांगेल ते जर आपण केलं तर आपोआप आपण सुंदर बनतो. हे सुद्धा तुम्ही करून बघा. जितका आपण आपल्या अंगामधला घाम काढू तितका आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येत असतो. म्हणून सांगते ज्या म्हणतात ना आम्ही सुंदर नाही आहोत त्यांनी खरं सांगते की एक्सरसाइज करायला सुरुवात करा आणि इतक्या फिट व्हा, इतका ग्लो चेहऱ्यावरती येतो, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तुम्ही करून बघा. तर आता पुढची गोष्ट बघायची म्हणजे आत्ता लग्नामध्ये आयर करणं आणि घेणं ह्या सगळ्या गोष्टी बंद केलेत. हे मात्र भरपूर चांगलं केलं. नाहीतर इतकी भांडी घरामध्ये होऊन जायची, बाप रे बाप विचारू नका. आणि ती अजूनसुद्धा ती भांडी माळ्यावरती बांधलेली अजून लोकांनी ठेवलेत. मी प्रत्यक्ष आमच्या गावी गेल्यानंतर मी बघत असते अजिबात त्या भांड्यांचा वापर होत नाही तरीसुद्धा ती भांडी बांधून ठेवलेत. हंडा, कळशी, मोठ्या मोठ्या टाक्या, तसंच तांबे, ग्लास. बघायला गेलं तर घरामध्ये 2 ते 3 माणसं पण इतकी भांडी आणि त्या मांडण्यांवरती इतकी धूळ जमलेली असते. घरामध्ये करायला कोण नसतं. आजी आजोबा 2च गावाला असतात पण कशाला ती तितकी भांडी. तर खरं सांगते आयर जो बंद केला ना ही गोष्ट मात्र खूप चांगली केली. त्याच्यामुळं भांड्यांचं प्रमाण तरी कमी झालं आहे आणि शहरामध्ये हे फॉलो करतात मात्र की अगदी कमी भांडी, कारण का जागाच कमी असते त्याच्यामुळं पसारा घरामध्ये करून ठेवत नाहीत. गावच्या ठिकाणी ह्या गोष्टी खूप बघायला मिळतात. तर वापर होत नाही ती भांडी, ती आडगळ कशाला करून ठेवताय. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की घरामध्ये कमीत कमी वस्तू ठेवा
आणि किमान जीवनशैली जगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे। तर घरातील ज्या अनावश्यक वस्तू आहेत एकतर तुम्ही गरजू लोकांना द्या, नाहीतर मग त्याची काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे। तुम्हाला माहिती आहे का, अजून कितीतरी असे संसार आहेत की त्यांच्या घरामध्ये एकही वस्तू नसते, तरीसुद्धा ती जगत असतात। मग तुम्ही त्यांनासुद्धा देऊ शकता। कदाचित आपल्या घरातील अडगळ ही दुसऱ्याच्या जगण्याची निवड असू शकते। म्हणून सांगते, घरामध्ये कोणते अडगळ असेल, अजिबात त्या वस्तूचा वापर होत नसेल तर गरजू लोकांना द्या आणि त्यांचा चांगला आशीर्वाद घ्या। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।